नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲक्टिव्ह फार्मर आणि माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो। शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे बरेचसे भाजीपाला पिकं असतात, त्याचे आपण वारंवार तोडे करतो। आता त्याच्यामध्ये कोणकोणते पिकं येतील? सगळ्यात पहिलं येईल टोमॅटो पीक, याचे अनेक तोडे होतात। त्याच्यानंतर वाल पीक आहे, त्याचे तोडे होतात। भेंडी आहे, मिरची आहे आणि वांगी पीक आहे। असे जे पिकं आहेत ते आपले वारंवार तोडा करून आपल्याला उत्पादन घ्यायचं असतं। तर शेतकरी मित्रांनो, याच्या वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये आपल्याला NPKचा पुरवठा करावा लागतो, तेव्हाच आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळू शकतं। तर शेतकरी मित्रांनो, कोणकोणते NPK आपण कोणकोणत्या स्टेजेसला द्यायला पाहिजे याबद्दल मी माहिती घेऊन आलेलो आहे। तर तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे। आज जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राइब करायचं आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचं आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही। तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगत होतो की तोडा होणारे जे कोणतेही भाजीपाला पिकं आहेत त्याला वेळोवेळी आपल्याला NPKचा पुरवठा करणं खूप गरजेचं आहे। तर आपण ते समजून घेऊया की कोणकोणत्या वेळी आपल्याला NPK द्यायचे आहे आणि कोणकोणत्या ग्रेड द्यायचे आहे। शक्यतो आपल्याला ड्रेंचिंग करणं खूप गरजेचं आहे। ज्या शेतकऱ्यांकडे भाजीपाला पिकासाठी ठिबक असेल त्यांनी ठिबकच्या मार्फत दिलं तरी हरकत नाही। शेतकरी मित्रांनो, विरघळणारे खतांच्या ज्या मात्रा आहे किंवा वेगवेगळ्या ग्रेड आहेत ते आपण स्प्रे आणि ड्रेंचिंग अशा दोन्ही प्रकारामधून देऊ शकतो। सगळ्यात पहिली ग्रेड जी आहे लागवडीनंतर 6व्या दिवशी आणि 12व्या दिवशी आपल्याला देणं खूप गरजेचं आहे। त्यामध्ये येईल 19-19-19 किंवा 20-20-20 या ज्या खताच्या ग्रेड आहेत त्या आपल्याला 6व्या दिवशी एक ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर 12व्या दिवशी एक ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे। त्याचा फायदा आपल्याला असा होणार आहे की आपलं कोणतंही पीक असेल त्याची जोमदार वाढ होईल, शाकीय वाढ चांगल्या प्रकारे होईल आणि त्याची रोगप्रतिकारक शक्ती वाढायला देखील मदत होणार आहे। त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला फुटवा आणि फुलोरा टिकवण्यासाठी एक ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी ग्रेड वापरायची आहे 12-61-0। यामध्ये फॉस्फरसचं प्रमाण अधिक असल्यामुळे आपल्या झाडातील जी शाकीय वाढ आहे आणि आपल्या झाडाचा जो फुटवा आहे आणि जो फुलोरा आपल्याला अधिक चांगल्या प्रमाणात पाहिजे आहे तर तिथे ही ग्रेड आपल्याला वापरणं खूप गरजेचं आहे। त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्याला ग्रेड वापरायची आहे 13-40-13। याचा काय फायदा होणार आहे की याच्यामुळे फुटवा हे अधिक चांगल्या प्रकारे होईल, फुलधारणा होण्यासाठी हे एक उत्तम खत ग्रेड आहे आणि तिचे आपण ड्रेंचिंग अथवा स्प्रे घेतला पाहिजे। त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपले जे पिकं आहे ते फुलातून फळाकडे कन्वर्ट होत असतात, अशा वेळेस मात्र आपल्याला खूप काळजीपूर्वक पोटॅशचा पुरवठा करणं खूप गरजेचं आहे। पालाश हे फुलातून फळामध्ये कन्वर्ट करण्यासाठी, आकार वजन वाढवण्यासाठी खूप उपयुक्त आहे आणि तेथे आपण 052-34 ची ड्रेंचिंग अथवा स्प्रे करू शकतो, ज्याच्यामुळे आपल्याला फायदा होईल। शेतकरी मित्रांनो, आपण फुलातून फळामध्ये कन्वर्ट केल्यानंतर फळाचा विकास होणं देखील तितकंच गरजेचं आहे। त्याच्यामुळे आपल्याला त्या अवस्थेमध्ये 13-0-45 ही जी ग्रेड आहे याची ड्रेंचिंग करणं खूप गरजेचं आहे। फुल सेटिंग, त्याच्यानंतर फळामध्ये कन्वर्ट होणे, त्याच्यानंतर त्याचा आकार वजन वाढवण्यासाठी आणि फळांचा विकास होण्यासाठी आपल्याला त्यानंतरची जी NPKची मात्रा जी द्यायची आहे ती द्यायची आहे 0-0-50। याची आपण ड्रेंचिंग करू शकतो किंवा स्प्रेच्या माध्यमातून देखील देऊ शकतो। शेतकरी मित्रांनो, या ज्या ग्रेड मी तुम्हाला सुचवलेल्या आहेत याची तुम्ही आळवणी करू शकता किंवा स्प्रे देऊ शकता। स्प्रे देताना मात्र तुम्हाला एकरी फक्त अर्धा किलो याची ग्रेड गेली पाहिजे आणि जर जमिनीमधून तुम्ही आळवणी करणार असाल, ड्रेंचिंग करणार असाल तर मात्र तुम्हाला हे 2 ते 5 किलो प्रति एकर अवस्थेनुसार वापरणं खूप गरजेचं आहे। शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं तुम्ही जर ग्रेड खतांचा वापर केला तर मात्र तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन निघेल आणि तुम्ही या पिकातून मालामाल झाल्याशिवाय राहणार नाही। शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल। जर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल आणि आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मात्र तुम्हाला माझा चॅनल सबस्क्राइब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचं आहे आणि आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही। चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये। तोपर्यंत नमस्कार।